नाशिकच्या सिडको परिसरातील अश्विनी नगर येथे असलेल्या एका हॉटेलवर काही अज्ञात दुचाकीस्वारांनी दगडफेक केल्याचा प्रकार घडलाय. ही दगडफेकीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. 15 जानेवारी रोजी रात्रीच्या सुमारास हॉटेल बंद करत असताना एका काळ्या रंगाच्या बुलेटवर आलेल्या 3 संशयितांनी हॉटेलमध्ये जेवण मागितले. हॉटेल व्यवस्थापनाने त्यांना जेवण संपले असून हॉटेल बंद करण्याची वेळ झाली असे सांगितले. याचा राग आल्याने संशयितांपैकी एकाने थेट हॉटेलवर दगडफेक करण्यास सुरुवात केली. या घटनेत हॉटेलची काच फुटली असून संशयितांनी घटनास्थळावरून पळ काढलाय. या घटनेची सीसीटीव्ही फुटेज समोर आली आहे. 9 न्यूज महाराष्ट्रसाठी प्रतिनिधी नितीन चौहान, सिडको, नाशिक.